आफ्टर धिस मी ग्रीस देशाच्या समुद्रामध्ये एकटीच तरंगत होते. माझ्या पायाखालची जमीन त्या निळ्या पाण्यामध्ये संपूर्णपणे विरघळून गेली होती. असं एवढ्या मोठ्या समुद्रात एकटाच तरंगायला ना भीती नक्कीच वाटत होती, पण समुद्र तसा शांत होता. माझ्या डोळ्यासमोर याच समुद्राच्या पोटातून आलेली एक उंच कडा होता. समुद्राच्या हळुवार लाटा त्या कड्याच्या दगडाला अगदी अलगदपणे ओलवीत होत्या. हळूहळू मी त्याच्या जवळ गेले तेव्हा मला दिसलं की या कड्यामध्ये एक छोटीशी गुहा आहे. ही गुहा खरंच इतकी छोटी होती की त्याच्यात एका वेळेला एकच व्यक्ती मावली असती. हळूहळू मी या गुहेच्या दिशेने पोहायला लागले. प्रवेश गुहेत केल्या केल्या मी कधीच विसरणार नाही असं मला एक दृश्य दिसलं. गुहेच्या आतला दगड निळ्या प्रकाशात न्हात होता. मी ना आता गुहेच्या आत अजून खोल अशी पोहायला लागले. सुरुवातीला पोहणं तसं सोपं होतं, कारण हालचाल करायला बऱ्यापैकी जागा होती. पण जशी मी अजून आत पोहायला लागले ना तशी गुहेतली आतली जागा अधिकच कमी होत गेली. म्हणजे वरतून खालतून मला सगळीकडनं धारदार दगडांनी घेरून टाकलं होतं. कसं तरी अंधारात चाचपडत जमेल तसं कमीत कमी हालचाल करत एका हाताने असं डोक्याला प्रोटेक्ट करत करत मी आत पोहत राहिले. मागे वळून बघितलं तो गुहेचा प्रवेश एक निळा ठिपका बनून माझ्याकडे बघत होता. इतका वेळ हा जो निळा प्रकाश माझा सोबती बनून माझ्याबरोबर पोहत होता तो आता हळूहळू नाहीसा होतोय ह्याची मला जाणीव व्हायला लागली होती. माझ्या मागचा हा निळा गोल छोटा होत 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 गेला आणि क्षणार्धात काळ्या कुट्ट प्रकाशाने काळोखाने मला संपूर्णपणे गिळून टाकलं. आता मात्र मला काहीच दिसत नव्हतं. मी पूर्णपणे अंधारात एकटीच अशी पोहत होते. आपण एका अनोळखी देशात एका अपरिचित गुहेत एकटेच पोहतोय याची मला अचानक जाणीव झाली. आता भीती वगैरे काही वाटत नाही. हळूहळू मी बाहेरच्या दिशेने पोहायला लागले. तशीच अंधारात पहिले चालत मग पोहत माझी वाट शोधत शोधत गुहेच्या प्रवेशाच्या दिशेने जायला लागले. अचानकपणे काळ्या कुट्ट पडद्यावर एक निळा ठिपका प्रकट झाला. जशी मी त्या ठिपक्याच्या दिशेने पोहायला लागले तसा तो अजून मोठा होत गेला. इट वॉज ट्रूली माय लाईट ॲट द एंड ऑफ द टनेल. एकट्याने प्रवास का करावा हा प्रश्न बहुतेक मला कधी पडलाच नाही. मला ना जग बघण्याची अननोन अनसर्टन अनुभवांची कायमच एक ओढ होती. जर्मन भाषेमध्ये ना या भावनेला एक अतिशय सुंदर शब्द आहे, फॅनवे. फॅनवे या शब्दाचा किती छान अर्थ आहे बघा. आपण कधीच न भेटलेल्या माणसांसाठी, कधीच न पाहिलेल्या जागांसाठी, कधीच न अनुभवलेल्या क्षणांसाठी वाटणारी हुरहुर म्हणजे फॅनवे. म्हणजे होमसिकचं ऑपोजिट काइंड ऑफ. म्हणजे बघा आपण जेव्हा दुसऱ्या देशात जातो तेव्हा आपल्याला घरच्या खाण्याची जेव्हा आठवण येते तेव्हा आपल्याला होमसिक वाटतं ना. म्हणजे परिचित चवी स्पर्श माणसं मिळाल्यामुळे वाटणारी खंत म्हणजे होमसिक वाटणं. पण कधीच न भेटलेल्या माणसांची आठवण येणं म्हणजे फॅनवे. कधीच न चाखलेल्या खाण्याची, कधीच न पाहिलेल्या जागांची आस लागणं म्हणजे फॅनवे. फॅनवे ना बहुतेक फॅनवेने खूप आधीच माझ्या मनात घर करून टाकलं होतं. म्हणूनच बहुतेक मी प्रवास करायला लागले. प्रवास करणं आणि सुट्टीत फिरायला जाणं ह्यात फरक आहे. मला असं वाटतं की प्रवास माणसाने एकट्याने करावा, पण सुट्टीत फिरायला जाताना मात्र आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर आपल्या कुटुंबाबरोबर जावं. प्रवास ही माझ्यासाठी ना इट मीन्स अनरिस्ट्रिक्टेड एक्सप्लोरेशन. मला असं वाटतं की प्रवास जितका आपण जनात करत असतो ना तितकाच तो आपण आपल्या मनातही करत असतो. म्हणजे जितका आपण नवीन वाटा शोधायचा प्रयत्न करत असतो तितक्याच आतुरतेनं कुठेतरी आपण स्वतःला हरवून जाण्याची पण एक वाट पाहत असतो.
पण सुट्टीत आपण जेव्हा फिरायला जातो तेव्हा मात्र आपला हेतूच वेगळा असतो. म्हणजे आपल्या माणसांबरोबर चांगला वेळ घालवण्यासाठी, नेहमीच्या रुटीनपासनं ब्रेक मिळवण्यासाठी, या थोडं रिलॅक्स करण्यासाठी आपण सुट्टीत प्रवास करायला जातो. म्हणजे दोन्ही तितकंच महत्त्वाचं आहे, पण दोन्हीमध्ये खूप फरक आहे. गेली काही वर्ष मी वर्क अवे करून युरोपमध्ये भरपूर फिरले. वर्क अवे म्हणजे नेमकं काय? तर आपण केलेल्या मदतीच्या बदल्यात आपली राहण्याची आणि खाण्याची सोय केली जाते. युरोपमध्ये काय आहे ना, माणसं कमी असल्यामुळे तिथे कोणाकडून तरी काम करून घ्यायला खूप महाग जातं. म्हणून तिकडचे मध्यमवर्गीय रहिवासी काय करतात, माझ्यासारख्या प्रवाशांना त्यांच्या घराची दारं उघडतात आणि मग आम्ही त्यांना लागेल ती मदत करून, पडतील ती कामं करून त्यांच्याबरोबर राहतो आणि ह्या मदतीच्या बदल्यात ते आमची राहायची आणि खाण्याची सोय करतात. म्हणजे पडतील ती कामं करून मी युरोपमध्ये भरपूर फिरले. ग्रीस, जर्मनी, बॉस्निया, स्पेन भरपूर फिरले खरंच. आणि पडतील ती कामं म्हणजे खरंच पडतील ती कामं केली. कधी लहान मुलांची काळजी घेतली, कधी स्वयंपाक केला, कधी गाईंचं दूध काढलं, कधी सिमेंट मिक्स करून गटारं बनवली, कधी वेबसाईट्स बनवून दिल्या, कधी फोटोग्राफी केली, कधी जर्मन शिकवलं, कधी इंग्लिश शिकवलं, कधी चक्क भांडी घासली. म्हणजे कुठल्याच कामात कमीपणा नाही आहे हे मी खऱ्या अर्थाने वर्क अवे करून शिकले. ह्या गोष्टीमध्ये अशी एक गंमत असते की वर्क अवे कोणालाही शक्य आहे. व्यवसायाने मी तशी फोटोग्राफर आहे, वेडिंग फोटोग्राफी करते आणि जर्मन टीचर आहे. त्यामुळे मला माझ्या कामामध्ये एक ऑफ सीझन मिळतो आणि या ऑफ सीझनमध्ये मी मग असा वर्क अवे करून कमीत कमी खर्च करून भरपूर दिवस वेगळ्या वेगळ्या देशांमध्ये फिरू शकते. असा वर्क अवे करायला ना कुठल्याही प्रकारचं बंधन नसतं. म्हणजे तुम्ही काय शिकलात, तुम्हाला इंग्लिश येतं का नाही, तुमचं वय काय आहे, तुमचा व्यवसाय काय, ह्यातली कुठलीच गोष्ट महत्त्वाची नाही आहे. आजवर सोलो ट्रॅव्हलर म्हणून ना मी भरपूर फिरली आहे आणि त्यामुळे सांगण्यासारख्या आठवणी खरंच खूप आहेत. पण त्यातली एक बॉस्निया देशातली आठवण खरंच खूप खास आहे, जी मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. पण बॉस्नियाकडे वळायच्या आधी या वर्क अवेबद्दल थोडी अजून माहिती देते. असा वर्क अवे करताना एक अशी गंमत असते की बहुतेकदा आपल्याला जी माणसं भेटतात ना ती आपल्याला परत कधीच भेटत नाहीत. आणि खरंच ही गोष्ट अतिशय लिबरेटिंग असते. मग मला असं जाणवलं की मी जेव्हा एकटी असते ना तेव्हा मी थोडी वेगळी वागते. म्हणजे आय एम नॉट फोर्स्ड टू स्टे कन्सिस्टंट विथ हू आय हॅव बिन सो फार. या नवीन माणसांना काय फरक पडतं मी घरी कशी वागते. म्हणजे मी अगदी माती जरी खाल्ली तर यांना काय फरक पडणार आहे, मला ते परत कधीच भेटणार नाही आहेत. दिस इज सो लिबरेटिंग. म्हणजे कोणीच जज करत नसताना तुम्ही नक्की कोण आहात या प्रश्नाचं उत्तर हवं असेल ना तर खरंच एकट्याने प्रवास करून बघा. गुगलला पण सापडणार नाहीत अशा छोट्या छोट्या जागांना तुम्हाला जायला मिळतं. खूप आवर्जून आपल्या मनाची आणि घराची दारं उघडणाऱ्या माणसांशी खूप जवळून तुमची ओळख होते. नवीन संस्कृतींमधल्या देशांमधल्या माणसांचं तुम्हाला घरगुती जीवन बघायला मिळतं आणि कमीत कमी खर्च करून खूप अर्थपूर्ण एक्सपिरियन्सेस मिळतात. म्हणजे ट्रॅव्हल वेबसाईट्स किंवा मॅगझिन्स कधीच दाखवणार नाहीत असं एक खूप खरंखुरं आणि इम्परफेक्ट जग बघायला मिळतं. वर्क अवेमुळे मला जे असं एक खरंखुरं इम्परफेक्ट जग दिसलं आहे त्याची ना एक छोटीशी झलक आता मी तुम्हाला दाखवते.
असाच एक वर्कअवे करताना मी बॉस्नियामधल्या बान्या लुका नावाच्या शहरात पोचले. तिथे ना माझी बरॉन्जे नावाच्या एका खूप इंटरेस्टिंग व्यक्तीशी ओळख झाली. मुळात फ्रान्सची ही बरॉन्जे नावाची बाई गेले अनेक वर्ष बान्या लुकामध्ये राहते आणि तिने माझ्यासारख्या अनेक प्रवाशांना याआधी पण होस्ट केलं. तर सुरुवातीला जेव्हा आमची त्या वेबसाईटच्या चॅटमध्ये आमचं जेव्हा बोलणं चालू होतं तेव्हा मी तिला सहज विचारलं की मी जेव्हा तुझ्याकडे येईन तेव्हा तुला काय टाईपची मदत करू, मला सांग नक्की म्हणून. तेव्हा तिचं एकदम सहज उत्तर आलं, तू ये मग बघू आपण. अशा प्रकारचा प्रवास करताना ना कुठल्याही प्रकारच्या अपेक्षा न ठेवता प्रवास करताना फार महत्त्वाचं असतं. कुठल्याच पूर्वकल्पना बाळगायच्या नाहीत ही गोष्ट खरंच खूप अवघड असते. पण हळूहळू त्याची पण सवय होते. मनाची एकदम कोरीपाटी करून मी गेले होते तिच्याकडे. तरी पण जेव्हा मी खरंच पहिल्यांदा तिचं घर बघितलं ना तेव्हा जीव जरा बुचकळ्यातच पडला होता. अतिशय वेड्या वाकड्या वाढलेल्या झाडांमध्ये आणि गवतामध्ये एक असं अवकळा आलेलं पडकं घर आणि त्याच्या अंगणात एक अनेक दिवस न अंघोळ केल्यासारखी दिसणारी एक वल्ली बाई मला दिसली तिकडे. असं काहीतरी दिसत होतं ते. तिने आधी स्वतःचा परिचय केला आणि मग मला तिने तिचं घर दाखवलं. घर म्हणजे उकिरडाच होता बरं का. म्हणजे इतका पसारा होता घरात. म्हणलं तर खूप गोष्टी होत्या आणि म्हणलं तर काहीच नव्हतं. म्हणजे 3-4 सायकली, रॉक क्लाइम्बिंगचं सामान, कोणीतरी गोळा केलेले शंख शिंपले, फ्लॉवर पॉटमध्ये कधी काळी रंगीत असलेली फुलं वगैरे अशा टाईपच्या बऱ्याच गोष्टी होत्या. पण किचनमध्ये फ्रीज, गॅस, तेल, साखर, मीठ असं काहीच नव्हतं. मी अशा ठिकाणी राहू 1.5 आठवडा असं मला वाटलं मी पहिल्यांदा तिथे गेले तेव्हा. पण का नको राहायला? म्हणजे मुळात आपला कम्फर्ट झोन सोडण्यासाठीच तर मी हे सगळं करते ना. आणि नाही म्हणायचं नाही असं मी घरातनं बाहेर पडतानाच ठरवलेलं असतं. म्हणून मी ठरवलं मग मी माझी एक अतिशय सुंदर नीटनेटक्या कपड्यांच्या घड्या असलेली शिस्तबद्ध माझी ती बॅग घेऊन तिच्या जमिनीवर विखुरलेल्या वस्तूंमध्ये अशी जागा केली आणि ठेवली आणि उघडली. माझ्या त्या अशा 1/3 केलेल्या सगळ्या एकसारख्या कपड्यांच्या घड्या बघून तिने माझ्याकडे कसा लुक दिला. तिने मला विचारलं, अगं तू वेडी आहेस का? अशा कपड्यांच्या घड्या कोण घालतं? तू एक काम कर, तू एक एक करून ना तुझे असे कपडे तुझ्या बॅगेतनं काढ आणि असे माझ्या घरात फेकून दे, असं करून. म्हणजे माझ्या घरात खूप पसारा आहे, आमच्याकडे सगळं चालतं असं तिचं म्हणणं होतं. मला मुळात कपड्यांच्या घड्या करणं खूप आवडतं, त्यामुळे मला ही गोष्ट अजिबात करायची नव्हती. बट आय डिसाइडेड टू ह्युमर हर. एक आतून भयानक त्रास होत होता, पण एक एक करून मी माझ्या सुंदर घड्या मोडल्या आणि अशा करून त्या घड्या विस्कटल्या आणि फेकून दिले माझे सगळे कपडे. आय हेट टू ॲडमिट दिस, पण मला अतिशय मजा आली हे करायला. पुढचे काही दिवस मी तिच्यासारखी जगले. मग पहिल्या दिवशी ना मी तिला विचारलं की तू किती वाजता उठतेस, कधी जेवतेस, काय खातेस, जरा सांग मला, म्हणजे मी माझा दिवस तसा ॲडजस्ट करीन. तेव्हा ती मला म्हणाली, मला जाग आल्यावर मी उठते, मला भूक लागल्यावर मी जेवते आणि मला मिळेल ते मी खाते. असं उत्तर देता येणारी किती माणसं आहेत तुमच्या आयुष्यात? म्हणजे तिने ना एक दिवशी जाहीर करून टाकलं, मी काय स्वयंपाक करत नाही ते भाज्या चिरा आणि शिजवा वगैरे, मला ते काय आवडत नाही. ती अक्षरशः म्हणजे शेजारच्या तिच्या भाजीवाल्याकडे मिळणाऱ्या काही मोजक्या भाज्या, फळं, बाजारात मिळणाऱ्या काही सुक्या गोष्टी, ब्रेड, ओट्स वगैरे त्याच्यावर जगते आणि अतिशय आनंदात जगते. एक दिवशी आम्हाला भूक लागली आणि जेवायला घरात काहीच नव्हतं, तर आम्ही चक्क एक अख्खं कलिंगड खाल्लं आणि व्यवस्थित पोट भरलं. म्हणजे आम्ही रोज सकाळी उठल्यावरती ठरवायचो की आज दिवसात काय करायचं. म्हणजे ती कधी सकाळी उठल्या म्हणायची आपण आज ॲक्रोबॅटिक्स करू, कधी योगा करायची, कधी जगलिंगची प्रॅक्टिस.
मग तेव्हा तिने नुकताच तिचा एक जॉब सोडला होता, त्यामुळे तिच्या आयुष्यात कुठल्याच प्रकारची बंधनं नव्हती. म्हणून आम्ही खरंच रोज तिच्या मनाला जे यायचं ते त्या दिवशी करायचो. एक दिवशी म्हणाली, तुला सायकलिंग येतं का? म्हणलं येतं की. ती म्हणली, इकडे ना डोंगरात एक असा झरा आहे आणि त्याच्या शेजारी एक असा कडा आहे जिकडे आम्ही रॉक क्लाइम्बिंगची प्रॅक्टिस करतो. चल तू पण सायकलने आमच्याबरोबर. मग काय, मी माझी तयारी चालू केली. टोपी, गॉगल, कॅमेरा, आयपॅड, स्पोर्ट शूज, प्रोटीन बार्स वगैरे फुल माझी तयारी जोरात. आणि बाहेर आली अशी तयार होऊन. तिने लिटरली तिची एक सायकलची किल्ली आणि काही सुट्टी नाणी अशी खिशात टाकली आणि म्हणाली, लेट्स गो. मग खरंच कमाल आहे या व्यक्तीची. आम्ही मग बराच वेळ सायकल करत करत गेलो आणि रॉक क्लाइम्बिंगच्या ठिकाणी पोचलो. तिथे तिचे काही मित्र होतेच थांबलेले, सगळं साहित्य घेऊन. मग त्यांनी आळीपाळीने बराच वेळ रॉक क्लाइम्बिंगची तिकडे अशी प्रॅक्टिस केली. आणि मग थोड्या वेळाने तिने मला विचारलं, तुला स्विमिंग येतं का? म्हणलं येतं की. तर म्हणाली, चल आपण ह्या शेजारचा झरा आहे ना, चल आपण ह्या झऱ्यातनं ना असं थोडं पोहत पोहत आणि चढत चढत, म्हणजे थोडं प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जायला लागेल, पण असं चढत चढत जाऊया. आता ही व्यक्ती साधारण कधी पण काहीही करू शकते याची मला थोडी सवय झाली होती. पण ना प्रश्नांनी माझ्या मनात गर्दी केली. आता पोहायला जायचं, पण मी तर स्विमिंगचे कपडे नाही आणले, मग माझे कपडे भिजतील, म्हणे बूट तर काढून जायला लागेल, बूट घालून स्विमिंग कसं करणार, पण मग माझे बूट कोणीतरी नेले तर, आणि माझं सगळं महाग सामान, कॅमेरा, आयपॅड वगैरे ते कोणीतरी चोरलं तर. माझ्या चेहऱ्यावरचं प्रश्नचिन्ह बघून ती मला म्हणाली, काळजी करू नकोस, आपण तुझं सगळं सामान ना माझ्या टी शर्टमध्ये असं बांधू आणि ह्या झाडावरती फांदीवर लटकू. कोणी नेत नाही म्हणे इकडे सामान. माझ्या पोटात गोळा आला, म्हणजे एवढं सगळं महाग सामान वगैरे. पण मी माझ्या नियमानुसार नाही नाही म्हणले. ठीक आहे, ये भी करके देखेंगे. मग काय, माझं सगळं सामान आणि तिची एक सायकलची किल्ली असं मी तिच्या टी शर्टमध्ये बांधलं आणि झाडावर चढून एका उंच झाडावर एका फांदीवर लटकवलं. इतका हेवा वाटला ना मला तिचा त्या क्षणात. मग तिच्याकडे इतकं कमी असून ती माझ्यापेक्षा अनेक पटीने जास्त संपन्न आणि सुदैवी वाटली मला. म्हणजे खरंच माझा थँक्यू, माझा अर्धा जीव त्या फांदीवर लटकतोय. म्हणजे अर्धा जीव त्या फांदीवर लटकतोय, ती जाणीव ना अशी दगड बनून माझ्या मनात बुडायला लागली. ती मात्र वस्तूंच्या ओझ्यापासून मुक्त असल्यामुळे एकदम तरलपणे, खरंच वस्तूंच्या ओझ्यापासून ना ती मुक्त असल्यामुळे एकदम तरलपणे त्या पाण्यात अशी पोहत पोहत पुढे जायला लागली. मग पुढचे 2-3 तास आम्ही त्या पाण्यात थोडं पोहत थोडं चालत असं खूप वेळ तो असा डोंगर चढत चढत वर गेलो. फार छान वाटत होतं. असं दुपारची वेळ होती, पाण्याचं टेम्परेचर परफेक्ट होतं आणि झाडं वगैरे छान, म्हणजे खूपच मजा येत होती. मग थोड्या वेळाने मी तिला विचारलं की आपण आलो तसेच परत जाणार आहोत का? कारण काही ठिकाणी म्हणजे व्यवस्थित अवघड होतं चढून जाणं आणि प्रवाह पण बऱ्यापैकी होता, त्यामुळे तिथूनच उतरून जाणं धोकादायक वाटत होतं आणि हिची काही खात्री नाही. मी आपलं विचारलं तर ती म्हणली, छे आता असं उतरून नाही परत जाता येणार, आता आपल्याला असं पायी पायी डोंगरातनं जायला लागेल. माझ्या मनात पुन्हा काळजी दाटली. आता पायी डोंगरातनं उतरून जायचं, बरं इतकं ऊन आहे, माझ्याकडे गॉगल टोपी काहीच नाही आहे, पायात चप्पल पण नाही आहे, असं अनवाणी दगड बिगड टोचतील मला, कसं अनवाणी उतरून कसं जायचं आता. मग मी माझे हे सगळे मुद्दे तिच्याकडे मांडले ना, तेव्हा तिने मला एक अतिशय सोपा प्रश्न विचारला, व्हॉट इज द वर्स्ट दॅट कॅन हॅपन. म्हणजे जास्तीत जास्त काय होईल, इतका सोपा प्रश्न तिने तो विचारला ना, माझ्या मनात खोल दडलेली एक कुठेतरी एक भीती जी होती ती अशी अलगदपणे विरघळून गेली.
व्हॉट इज द वर्स्ट दॅट कॅन हॅपन? काय ऊन लागेल, काटे बिटे टोचतील, थोडेफार पायात जातील, काय होणार आहे? व्हॉट इज द वर्स्ट दॅट कॅन हॅपन? हे बघा, मी दाखवते व्हॉट हॅपन्ड. गेले पायात काटे गेले, ऊन बिन लागलं, पण त्याच्या पलीकडे काहीच झालं नाही. म्हणजे इनफॅक्ट आम्हाला ते आमचं शाण्यारकं झाड पण लगेच सापडलं, सगळ्या वस्तू परत मिळाल्या. एकंदरीत काहीच वाईट घडलं नाही. पण म्हणजे मला जाणवलं की आपण अशा छोट्या छोट्या गोष्टींची भीती इतकी बाळगत जगत असतो. कुठला पण नवीन अनुभव आपल्या वाटेला येतो तेव्हा आपला पहिला रिस्पॉन्स भीती असा का असतो? ही भीती जेव्हा सरते ना, तेव्हा शांत उत्सुकता उरते फक्त. मी एक दिवशी बेरॉन्जेला विचारलं की तू का असं होस्ट करतेस लोकांना? म्हणजे मला तू तुझ्या घरी बोलवलंस, तुझा काय फायदा झाला? मी तर तुझ्यासाठी फारसं काही काम पण नाही केलं. म्हणजे खरंच काय फायदा झाला तुझा? तेव्हा ती मला म्हणाली की सध्या मला जगात जाणं थोडंसं अवघड झालं या परिस्थितीत, म्हणून ना मी जगालाच माझ्या घरी बोलवून घेतलं. तू घरी आलीस म्हणून मला माईने बनवलेल्या भारतीय जेवणाचा आस्वाद घेता आला. तू आलीस म्हणून तुझ्या भाषेतले 4 शब्द माझ्या कानावर पडले, तुझ्या गळ्यातला सूर माझ्या मनात उतरला. असं कसं विचारतेस काय फायदा झाला? नाही, खरंच आम्ही दोघींनी एकमेकींना किती दिलं ना. हे विश्वची माझे घरं या वाक्याला नवीन अर्थ देणाऱ्या बेरॉन्जेने तर मला भरभरून दिलं. म्हणजे वस्तूंपेक्षा माणसं, सौंदर्य, आठवणी अशा गोष्टींची जपणूक केली तर आयुष्य किती साधं, सोपं आणि आनंददायी असू शकतं हे तिने मला शिकवलं. मला बरेच लोक विचारतात की असा प्रवास करून तू नक्की काय मिळवतेस? आपण जेव्हा असं सुट्टीत फिरायला जातो ना, तेव्हा आपण अशा जागा बघून परत येतो. पण असा प्रवास केल्यावर ना एक मैत्रीचा धागा जोडला जातो. सांगण्यासारख्या खरंच आठवणी खूप आहेत, पण एक छोटीशी आठवण सांगते. मला जर्मनीमध्ये मी असंच एक वर्कअवे करत होते, तेव्हा एकाने माझं खूप कमाल स्वागत केलं होतं. मग तुम्हालाच वाटेल की त्यांनी काय घर सजवलं वगैरे होतं माझ्यासाठी, पण त्यांनी काय केलं होतं बघा. म्हणजे असंच अगदी हळवं करून टाकणाऱ्या आठवणींना माझ्याकडे खरंच अशा आठवणींचा एक ठेवा आहे. जेव्हापासून मी असा प्रवास करायला लागले ना, तेव्हापासून मी माझ्या मनात एक म्युझियम बांधते. आठवणींचं म्युझियम आहे ते. या म्युझियमच्या भिंतींवर काय सांगू? या म्युझियमच्या भिंतींवर सुंदर जागा, अविस्मरणीय क्षण, विचार करायला लावणारे संवाद, काही वेचलेले शब्द, हवेत तरंगणारे गंध, वाटेत मिळालेले मित्रमैत्रिणी आणि नवीन भाषांमधले काही सुंदर सुंदर आवाज, अशा बऱ्याच गोष्टी या म्युझियमच्या भिंतींवर मी साठवते. मग अशी अश्विनने आपल्याला सांगितलं ते अगदी बरोबर होतं. रुमीला समहाव कळतं आपल्या मनात काय आहे, त्याला बरोबर त्याच्यासाठी शब्द सापडलेले असतात. रुमीचीच एक कविता आहे, किती सुंदर आहे बघा. समथिंग इन हिज आय ग्रॅब्स होल्ड ऑफ अ टॅम्बोरिन इन मी अँड देन आय टर्न अँड लिफ्ट अ वायलिन इन समवन एल्स अँड देन दे टर्न अँड दिस टर्निंग कंटिन्यूज. It has reached you now. Isn't that something? नाही, गंमत आहे ना. बेरॉन्जेमधली सतार मी उचलली आणि तिने माझ्यातलं वायलिन उचललं. म्हणजे आता मी तुमच्याकडे वळते. ही किमया तुमच्यापर्यंत पोचली का?